सरकार मुर्दाबाद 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 खोके सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मोदी सरकार मुर्दाबाद मोदी सरकार मुर्दाबाद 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 सरकार मुर्दाबाद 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 सरकार होश में आओ नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी। महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये सुरळीतपणे सुरू होतं। कोरोनासारख्या आपत्तीवर या महाविकास आघाडीनं यशस्वीपणे मात केली आणि अशा सरकारला पैशाच्या भरोशावर त्यांनी ज्या पद्धतीनं हे सरकार पाडलं, महाविकास आघाडीच्या सरकारला बाजूला केलं, अशा या गद्दारांना धडा शिकवावा या उद्देशानं संपूर्ण महाराष्ट्रभर आज गद्दार दिन या ठिकाणी पाळतो आहे। आम्ही राष्ट्रवादीच्या वतीनं आज नागपूर शहरातही हे गद्दार दिन या ठिकाणी आम्ही त्या निमित्तानं या ठिकाणी निषेध आंदोलन करतो आहे। महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष निश्चितपणे आज वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीचा निषेध आंदोलन करत आहेत। ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हे सरकार बदलवलं, ज्या पार्टीचा याच्यामध्ये हात होता त्या भारतीय जनता पार्टीचा सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आहे।